या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। रिफायनरी प्रकल्पासाठी अखेर बारसू गावात सर्वेक्षणाचं काम सुरू झालंय। सोमवारपासून सर्वेक्षणाच्या कामाला सुरुवात झाली आहे, मात्र विरोधामुळे सोमवारी सर्वेक्षण स्थगित करण्यात आलं होतं। बारसू सोलगाव मधील आंदोलनाचा दुसरा दिवस आहे। आंदोलनातील महिलांनी पोलिसांच्या गाड्या अडवल्या, जीव गेला तरी बेहत्तर, पण इथून हटणार नाही अशा भावना आंदोलक महिलांनी व्यक्त केल्या। रिफायनरी विरोधी संघटनेचे मुंबई अध्यक्ष वैभव कोळवणकर यांना राजापूरमध्ये अटक करण्यात आली आहे। त्यांच्यासोबत आणखी 2 सहकाऱ्यांना अटक करण्यात आली असून तिघांनाही रत्नागिरीत ठेवण्यात आलंय। महाविकास आघाडीच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनीच बारसू रिफायनरीसाठी पत्र दिलं होतं। अचानक महाविकास आघाडीतील नेते आता विरोध करू लागलेत। हा दुटप्पीपणाचा घणाघात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला। आरे समृद्धी ते रिफायनरीला विरोध करणाऱ्यांनी कोणाची सुपारी घेतली असा प्रश्न उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित केला। बारसू रिफायनरीसाठी होणारे सर्वेक्षण तात्काळ स्थगित करून मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्र्यांनी आंदोलकांशी चर्चा करावी, त्यावर मार्ग काढावा अशी विनंती विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी ट्विट करत सरकारला केली आहे। तुम्ही जर म्हणताय 3 ते 4 कोटींचा प्रकल्प येतो, 1 लाख लोकांना रोजगार देणारा प्रकल्प आहे, मग तुम्ही खुलेआमपणे चर्चा घडवा, मी स्वतः येतो असं थेट आव्हान भास्कर जाधव यांनी सरकारला दिलंय। बारसू रिफायनरीच्या मुद्द्यावरून नितेश राणेंनी उद्धव ठाकरे यांच्यावर जहरी टीका केली आहे। उद्धव ठाकरेंच्या विरोधाची किंमत ज्या दिवशी मोजली जाईल त्या दिवशी त्यांचं समर्थन मिळणार असल्याचं ते म्हणाले। शशिकांत वारिसे यांचा मृत्यू नसून रिफायनरी प्रकरणात झालेली हत्या आता सामुदायिक हत्याकांड होऊ शकतं असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केला। आमची भूमिका स्पष्ट आहे, पहिल्यांदा हा अत्याचार थांबवा, सर्वे थांबवा, स्थानिकांशी संवाद साधा, फायदा कुणाचा होणार हे सांगा अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरेंनी बारसू रिफायनरीच्या सर्वेक्षणाबाबत ट्विटरद्वारे दिली आहे। बारसू रिफायनरीच्या मुद्द्यावरून आमची कोणतीही पंचायत झालेली नाहीये। स्थानिक नागरिकांचा विरोध असताना प्रकल्पाची प्रक्रिया केली जात असल्याचा आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला। भाजपच्या विकास कामांना आपलं स्टिकर लावणं हेच खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांचं काम आहे। देशातील रिकामटेकड्या लोकप्रतिनिधींच्या यादीत यांची नावं अग्रक्रमांकावर आहेत अशा शब्दात निलेश राणेंनी प्रहार केला। आंबोली येथील पर्यटन विकास महामंडळाचा सुमारे 25 कोटी रुपयांचा प्रकल्प हवाई पाहणी करणाऱ्या शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना दिसत नाही का असा सवाल माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केला। मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांची सावंतवाडीतील ओम टेमकर याची मुकल्यानं भेट घेतली। यावेळी सिंधुदुर्ग क्रिकेट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आलेल्या बॉलवर त्यानं सचिनचा ऑटोग्राफ घेतला। कुडाळात कुत्र्यांच्या निर्बीजीकरणावरून विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होतात। भाजपचे विलास कुडाळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या नगरसेवकांनी नगरपंचायतच्या पायरीवर बसून घोषणाबाजी केली। वैभववाडी नगरपंचायतीसाठी उपलब्ध झालेल्या अग्निशामक गाडीचे ठाकरे गटाचे अतुल रावराणे यांच्या हस्ते लोकार्पण झालं। यापूर्वी भाजपनं याच लोकार्पण कार्यक्रम केला होता। एका गाडीच्या 2 वेळच्या लोकार्पण सोहळ्याची चर्चा रंगली आहे। कणकवली फोंडा गाडीत ट्रक आणि कारचा अपघात झाला। यामध्ये 1 जण जखमी झालेत, पण कारचं मोठं नुकसान झालंय। कठड्याला अडकल्यानं कार दरीत कोसळण्यापासून बचावली। वैभववाडी नगरपंचायतीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 2 नगरसेवक, अपक्ष नगरसेवक असे मिळून तिघांनी भाजपात प्रवेश केलाय। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत मुंबईत हा प्रवेश झाला। सत्तेनुसार पक्ष बदलणाऱ्या त्या 2 नगरसेवकांच्या जाण्यानं शिवसेनेवर कोणताही परिणाम होणार नाही। सच्चे शिवसैनिक पक्षासोबत कायम आहेत अशी प्रतिक्रिया अतुल रावराणे यांनी नगरसेवकांच्या भाजपा प्रवेशावर दिली आहे। सर्वोच्च न्यायालयानं नुकतीच मराठा आरक्षणासंदर्भातील पुनर्विचार याचिका फेटाळली। येत्या 6 मेला समाजाकडून मराठा आरक्षण एल्गार परिषद घेण्यात येणार आहे। या परिषदेतून सरकारला अंतिम इशारा देण्यात येणार आहे। मुख्यमंत्री बदलण्याच्या चर्चेमुळे एकनाथ शिंदे प्रचंड नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत। ते तडकाफडकी आपल्या गावी निघून गेल्याचं वृत्त आहे। कार्यकर्त्यांनी अफवांना बळी पडू नये, मी 1 घाव 2 तुकडे करणारा व्यक्ती आहे, मी अखेरपर्यंत राष्ट्रवादीतच राहणार असल्याचा पुनरुच्चार राज्याचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी केला। मुस्लिमांसाठीचे 4% आरक्षण रद्द करण्याचा निर्णय येत्या 9 मे पर्यंत स्थगित ठेवा असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं कर्नाटक सरकारला दिले। बदलत्या वातावरणामुळे मलेरियाचे जंतू, डेंग्यूचे विषाणू सक्रिय झाले असून महाराष्ट्रासह 13 पेक्षा जास्त राज्यांना सावधानतेचा इशारा हवामान विभागाच्या आरोग्य वार्ता विभागानं दिला। किसी का भाई किसी का जान या चित्रपटामध्ये सलमान खान आणि पूजा हेगडे यांची जोडी पहिल्यांदाच ऑनस्क्रीन रोमांस करताना दिसते। या चित्रपटाची एकूण कमाई जवळपास 78.67 कोटी एवढी झाली आहे।
या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.